नमस्कार. आयोजक नियोजकांचे विशेष आभार मानून मी चित्रा रवींद्र भाटकर गावकर MA BEd ऋषी वाल्मिकी कनिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यरत. कविता म्हणजे चमचमत्या ताराने नक्षत्राने भरलेले, वाचणाऱ्याला भारून टाकणारी अजोड दालने, प्रवास हुरहुर लावणारा, कधीही न संपणारा अशा कविता करण्याच्या छंदापायी तरल भावनेने सरी बरसल्या रुजल्या. अशाच आज मी 3 कवितांचे वाचन करण्याचा प्रयत्न करणार आहे. वाचनातून साकारलेल्या माझ्या कविता आहेत. मनाला आठवल्या भावल्या तशा लिहिण्याचा छोटासा प्रयत्न चुकल्यास क्षमस्व. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे सय. माझ्या कुटुंबाविषयी. सय. निसर्गाच्या सान्निध्यात माझं गाव ते सुंदर, झाडाझुडुपात आहे माझे लपलेले घर. माझ्या कुमामे गावात राहतात आई आबा, त्यांनाच ठेवून या सारे जाती नोकरीच्या मागे. क्षणाक्षणात येते त्यांची गोड आठवण, मन ओढून या नेते माझ्या आई आबांकडे. त्यांच्यासाठी जीव माझा, जीव तिळ तिळ तुटे, काय करू समजेना भीती भविष्याचे वाटे, भीती भविष्याचे वाटे. तुळशीच्या वृंदावनी माझी आई पूजा करी, डोळे लावून पाहते परतीच्या वाटेवरी. आबा माझे असतात शेताच्या ग बांधावरी, डोळे त्यांचे ग पाहती माझ्या येण्याची ग वाट, माझ्या येण्याची ग वाट. सय ओढून या नेते त्यांच्याकडे धाव घेते, कसे आवरू मनाला होतो जीव कासावीस. ताई जीव जीवा जपे, दादा तिळ तिळ तुटे, भाई प्रेमाची भरती नाही जगात दुसरी. मान मिळे सारीकडे फक्त स्वार्थाच्यामुळे, याद येते दरवेळी नाही आपुले कोणीही. मन धाव घेई माझे माझ्या आई आबांकडे, मला सारखेच वाटे धाव घ्यावी गावाकडे. माझे आई बाबा दोन्ही आता जगामध्ये नाही, त्यांचे प्रेम ठाई ठाई असे फक्त माझ्यासाठी. त्यांच्या एका सईसाठी जीव ओवाळून टाकी, त्यांच्या एका सईसाठी जीव ओवाळून टाकी, जीव ओवाळून टाकी. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव सांगण्यापूर्वी 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन, त्या दिनाचे औचित्य साधून माझी स्वलिखित कविता मराठी भाषा दिन. माझ्या श्रीमंत भाषेचे काय करू मी कौतुक, माझ्या श्रीमंत भाषेचे काय करू मी कौतुक. चला साजरा करूया माय मराठीचा दिन, चला साजरा करूया माय मराठीचा दिन. माझ्या मराठी भाषेला मी करीते वंदन, माझ्या मराठी भाषेला मी करीते वंदन. साता समिंदरा पार आहे तिचे हो वर्णन, साता समिंदरा पार आहे तिचे हो वर्णन. साऱ्या भाषा अलंकारी, साऱ्या भाषा अलंकारी आहे सर्वात महान. चला साजरा करूया माय मराठीचा दिन, माय मराठीचा दिन. अहिराणी कोकणी माय देशी झाडी बोली, अहिराणी कोकणी माय देशी झाडी बोली. नागपुरी कोल्हापुरी माझी मालवणी बोली, नाग कोल्हापुरी माझी मालवणी बोली. भाषा साहित्यात मराठी रत्न हो महान, भाषा मराठी साहित्यात रत्न आहे हो महान. चला साजरा करूया माय मराठीचा दिन, माय मराठीचा दिन. स्वर व्यंजनाने होतो, स्वर व्यंजनाने होतो मराठी भाषेचा आकार, स्वर व्यंजनाने होतो मराठी भाषाचा आकार. काना वेलांटीने केला माझ्या भाषेचा शृंगार. अशी अलंकारी भाषा, अशी अलंकारी भाषा जणू सौंदर्याची खाण. सर्वांनी साजरा करूया मराठी राजभाषा दिन, मराठी राजभाषा दिन. माझ्या तिसऱ्या कवितेचे वाचन करण्यापूर्वी कविवर्य विंदा करंदीकरांची क्षमा मागून
पुढील निरोप कवितेचे वाचन करते. कवितेचं नाव आहे निरोप. उभे असावे वर्गामध्ये आव्हानाचे धडे घेऊनी, उभे असावे वर्गामध्ये आव्हानाचे धडे घेऊनी, ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे. ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे. नको गुलामी सरकारांची, नको गुलामी सरकारांची, भीती आंधळ्या नियमांची, शब्दांनी या समजवताना ज्ञात असावी साऱ्यांची. असे समांगी विचार ज्याचे, असे समांगी विचार ज्याचे, मार्ग तयाला 100 मिळते. ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे. ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे. स्वप्न असावे शाळेलागी, स्वप्न असावे शाळेलागी, विविध पुरस्कार घेताना, हसू असावे ओठावरती विद्यार्थ्यांना घडताना, हसू असावे ओठावरती विद्यार्थ्यांना घडताना. कधी न काही यावे संकट, कधी न काही यावे संकट, उत्तरताचे दावे सत्वर, ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, शाळेतून या जाताना, गहिवर यावा शिष्यानाही निरोप अखेरचा देताना. स्वरही त्यांचा गहिवरताना, स्वरही त्यांचा गहिवरताना, अश्रू नाही समजावे. ज्ञान असावे अज्ञानाचे विद्यार्थ्यांना घडवित जावे, विद्यार्थ्यांना घडवित जावे. नमस्कार. धन्यवाद.